अरे आमच्या काय करतो? पिक्चर बघतोय जॉनी सिन्सो. जॉनी जॉनी येस पप्पा आलो. नाही ओपन युअर माउथ वालो. माका अरे रांडेच्या तुझं लगीन झाला ना, तुका आता याची गरज आ. हो मुंबईकर रांडेचो नको मायकार. हॅलो मदर फकर्स. रांडेचो इंग्लिश बोलता. अरे आता चालू रे मुंबईवरून. रांडवी लेट झाली. रांडवी मांडवी मांडवी लेट झाली. अरे साहेब पाठवायला तयार नाही. मी म्हटलं भूताची जत्रा आहे, मी जाणार म्हणजे जाणार, तुम्ही आपली आय घाला. काय घातली साहेबांनी? अरे हातापाया पडलो. कोण साहेब? नाही मी हातापाया पडलो तेव्हा कुठे मला त्याने ठेवलं आई वाड्याने. तू मुंबई काय करतस? अरे ऑफिस आहे आपलं. अरे टेबलावर नुसता पैसा खेळत असतो, लोकांची लाईन लागलेली असते लाईन. अरे पैसा घेतला की टाकला ड्रॉवर मध्ये, घेतला की टाकला ड्रॉवर मध्ये, सगळीकडे पैसा पैसा पैशाचा ऍसिड असतो रे आपण. मला काय उपयोग घ्यायचं बोलून. चल मी येतो, घरी जातो. माझी घरी मदर फादर वाट बघत असतील. गुड बॉय सेक्सी बॉयज. अरे अरे मको शेटा काय बहिणीवर सांगता, लाईनीत लाईनी लागलेले असतं, टेबलर पैसो खेळता, ऑफिस असा. रांडेचो खय का माका माहिती आहे? सार्वजनिक संडास, दादर रेल्वे स्टेशन. एका बघतात आणि एका पैसे देऊन जातो. शिरा पडू मक्याच्या तोंड. चल मी आता जातोय. हो अगा घेता तू जाऊ वाडा.